दक्षिणास्य समारंभा शंकराचार्यमध्यमा अस्मदाचार्यपर्यन्ता स्मर्या गुरुपरंपरा श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरल्लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्रीगुरुशंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांतिः। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीरू सद्गुरु रूपे। मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझा दास बोधासी त्वा बोधवावे। अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा। महाराजया सद्गुरु रामदासा। ये सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया। ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जानकी जीवन स्मरण जय जय राम जय जय रघुवीर समर्थ। आज थोर माघ मैसूर जात असतं। आज मंडळी मंगलाजी आनंद यात्रेचं 3रा दिवस म्हणून येतो पण पहिली दिवस चिकन मिस झालेलो काय ना खंयचेय हाका एक जेसेशन पिरियड म्हण आसता। आमगेल चुकीने ती तुमकां मिस जालो त्याने ती क्षमसलो जाल्यार ना। आता आमगेल ह्याच्या पद्धती प्रमाणे मनाचे श्लोक थोडे पुणे म्हणतात ते हांव एक 5 श्लोक वाचता। गणाधीश जो ईश सर्वांगुणाचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा नमो शारदा मूळ चत्वार वाचा बहु पंथ आनंद या राघवाचा। मना सज्जना भक्ती पंथेची जावे तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे। जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे जनी वंद्यते सर्व भावे करावे। प्रभाते मनी राम चिंतित जावा पुढे नैतरी राम आधी बदावा। सदाचार हा थोर सांडून येतो जनी तोचितो मानवी धन्य होतो। मना वासना दुष्ट कामान येऊ मना सर्वथा पाप बुद्धी न कोरे।
मना धर्मता नीती सोडू नको, मना अंतरी सार विचार राहो, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी करावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे खडे हो जन्मी सर्व जीची. जय जय रघुवीर समर्थ. मला वाक्यातच तुम्ही समजी Vai, Pati. आपण आता अशेच आज आपल्याला आनंद यात्रेचा दुसरा दिवस किंवा तिसरा दिवस म्हणून तर पहिल्या दिवसाची लिंक मिळणार ती ती थोडं घोळ झालं मग चांगलंय तर क्षमस्व जाल्यार एव्हरीथिंग इज फेअर इन लव्ह अँड वॉर होय की नाही. जाल्यार हांगा वॉर नाच मंडळी हांगा असं फक्त लव प्रेम असं श्री समर्थ रामदास स्वामींनी सगळ्यांकय आमकां सगळ्यांकय आनंद यात्रेत सामील जावचे प्रेमाचे आवतण म्हणटात ते चांगले भाशेन आमंत्रण दिल्या आणि भायर सरल्यात आमी त्या प्रेमाचेच खातीर. तरी हांगा कशी गव्हर्मेंटाल कशी ऑफ द पीपल बाय द पीपल फॉर द पीपल राज्य आसता तशी आमगे हांगा ही सगळी लोकशाही आसा. म्हळ्यार कळ्ळें की हो प्रवास आमी स्वतंत्रपणान करचो आसा. स्वतंत्रपण आयले की थंय जबाबदारी आयली. ते वाहन केल्लें आमी सांगे स्वतागल मनान स्वता मनापासून आणि आमगेर मनाक वयले स्तरार व्हरचे आसत. ह्या हो संकल्प करून आमी हो प्रवास करू. आमी ती कल्पता की आमच्या सर्वांचेर समर्थांक लक्ष आसतलेंच जाल्यार आमी एकमेकांचेर लक्ष दवरून कोणाक समजा एक कार बंद पडटा पंक्चर जाता इवन मगल सुद्धा केन्ना पडटा तरी एकमेकांक हेल्प करता. तरी ही एक जबाबदारी घेऊन आम्ही मुखार प्रवासात सुरू करूया. तरी हे मनाने मनापासून आणि मनाच्या वस्तू उंच उंच खातीर असल्या तर चांगले जाल्यार तुमगेले मनन वाहन 100% हांगा उपस्थित आसता. ही उपस्थिती व्हर्च्युअल ना. हे मीटिंग ऑनलाईन आसतले जाल्यार ही मनाची उपस्थिती मात्र खरी खुरी उपस्थिती जावं प्रेझेन्स आसता. म्हळ्यार केल्लें तरी सर्वांगाचे कान करून मन लावन आयकुचे आणि हांगा आयकून जायना पडे खंय आयकल की त्या घार वचून मागीर तुमी घारांत आसता ती जाल्यार मुखार आयुश्यात खरेंच आयकुचे खरें आयकून म्हळ्यार तशी वागच्या लागचे. एक एक हावस म्हणटा एक म्हणटा मग चल मग आयकनाची चल आयकना म्हळ्यार कॅम्पस जाता तो कॅम्पस ना ताका आयकत सांगना आयकतात जाल्यार सांगील ते आयकना म्हळ्यार तशी वागना तशी आमी करची ना. आमकां जर खरें प्रगती करची आसतली आमी तशी करची ना. आणि प्रेझेन्स म्हळ्यार कशी हाच खातीर म्हाका एक उदाहरण नागानंद मामाने सांगिल्लें शिकयिल्लें तें उदाहरण असं की एकलो दोन तिरंगान तें कीर्तन करतात एकलो श्रोत्यान ते मनुष्य सांजचो यंग चल बशिलो तो एक सम शार्प वयर म्हाका विचारचो विचार सांगचो तरी सगळ्यांक ताका शर्टान तोप बसयता. तावळे त्या कीर्तनकारान सांगलें यो बाळा तूं खरें सांगचें कीर्तन राबयलें यो सांग यो उलय आयकार मुखार राबयलें आनी कल म्हणका कीर्तनासी जन हो तुम्ही जागा कळ्ळें कडे हांगाच्यान पळय नर्वस जालो. कीर्तनासी जन हो तुम्ही जागा कीर्तनासी जन हो तुम्ही जागा कीर्तनाची जन हो तुम्ही जागा चार पंत तें म्हणना पडे ताका हातार त्या दोन नको बसेल जाणांनी तावळी त्या कीर्तनकारान सांगलें ताका तुम्ही तो बसेल बरी पण ताणें म्हणलेला तुमकां अर्थ कळ्ळी आनी तो गहन अर्थच आनी एकल्यान चार पंत कले अशीच म्हणली कीर्तनाची तुम्ही जन हो जागा मेळ्ळी जागा ये याती वचाती आयकुच्या ये याती तुमकां लिंक दिल्या बेगबेग येऊन जॉईन जाया ती मिटिंगाक नाल्यार मस्त मिस जाता. जागा दुसऱ्या जाग पकडून बैसा ती म्हळ्यार समज एक स्थिर आसन घेऊन बैसात आयकुच्या मनाने कडेरी
नींद काढना का तिथे जागा जागा म्हणजे जागृत राहते नाल्या समर सांगतात पण कीर्तन चालू शितावळी त्याकडे ते ब्रह्मवीण वाजूनच्या बशी त्यांना एक बशील काय ऐकूनच्या ताकद नींद पुरून येईल पेटाक ते ब्रह्मवीण्याचे पडतो आणि ब्रह्मवीण्याची कुडकी धरते तशी जाऊ नये त्यांनी त्यांनी नींद काढण्याची आणि जा आणि गा म्हणाली पार्टिसिपेट करत अथांग व्हर्च्युअल तू म्यूट फोन दवरले मीटिंग तशी तुम्ही कले उलईल म्हाका ऐकन आणि ऐकूनच्या जायन जाल्यार तुम्ही पार्टिसिपेट करची म्हणा तशी तरी मन लावून ऐकूनचे आवडी नाही कळलं नाही लक्ष दवरून ऐकल्यारी हे सेव्ह जाता सेव्ह करचे महत्वाचे ताबडतोब सेव्ह जाता लक्षात दवरले आणि लक्षात दवर सेव्ह केल्यार मात्र आमका आपल्या लक्ष आल्या त्या वचून खंडित जात आम्ही पावतात त्यांनी ती हे सगळ्यांनी करूया आता आज माघ शुद्ध प्रतिपदा आज तर श्री दासपदा स्वाध्याय खरी खुरी सुरुवात आज आम्ही करूया जाल्यार ताचे पहिले चुटकी भितरी ग्रंथ करता श्री समर्थ रामदास स्वामी म्हणे कोण पा एक स्वामी असे अक्कलकोटचे स्वामी समर्थ ते दत्तावतार म्हणून मस्त जणांना दिसतात न्याय केले त्यांनी पण आपण सगळे संत एकच सगळे संत एक लेख असतात तरी त्यांनी हांगेल चरित्र पळूया आम्ही हांगेल बद्दल तुम्ही सांगता तांगेल सामर्थ्य पळोवन तांगेल्या चित्रांनी तांगेल वर्णन करूया आम्ही दिसतात शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा तांका संत तुकाराम आणि संत रामदास स्वामी आणि शिवाजी महाराज तिन्ही एक काळात जन्म आहे तर तुकारामाने तांका राष्ट्रगुरु म्हणून संबोधित केलं कल्या म्हणाली त्या महाराजांना सामर्थ्य तसे काय म्हणतात की राष्ट्र समर्थ स्वामी महाराज सामर्थ्य तांगल कशी जन्मोनिया ब्रह्मकुळी जेणे माय धन्य केली संत तुकाराम म्हणतात जन्मोनिया ब्रह्मकुळी जेणे माय धन्य केली तशी ज्याची भगवी पताक कळी काळा पडे धाक रामदासाच्या पादुका अशा नित्य नेमे वंदी तुका तुकारामाल पादुकांचे वंदन श्री हांगाल समर्थ हांगाल पादुकांचे वंदन तुकाराम महाराज करतात मला तांगल किती हे असतले आमगो तसं ज्ञानदेवे रचिला पाया सगळे तरी ज्ञानदेवे रचिला पाया आणि तुकास झाला से कळस त्या कळसाचे भगव झेंड पडकलं त्या राष्ट्रगुरु आमच्या समर्थांनी तर तांनी कळल्या आता तांगल्या थोडक्यात चरित्र चुटकी भितरी सांगया कळम्या कळका निजाम आमेल राज्यात मागशी गोदावरी नदी तीरारी जांब नावाचे गाव असे अजूनही असत आहे त्यांचे कुलकर्णी ब्राह्मण कुळात सूर्याजी पंत आणि राणूबाई या दाम्पत्याला दुसरी चेरडू म्हणून जाऊन प्रत्यक्ष श्री हनुमंताने राम कार्या खातीर जन्मले अवतार घेतलो त्याच्या मेले नायक श्री रामदास स्वामी त्या रामाक दास झाले म्हणून जगात स्वामी झाले तांगल मूळ नाव नारायण सूर्याजी पंत ठोसर तांगल मूळ भाव गंगाधर ताका सगळी श्रेष्ठ म्हणून आपयताली श्रेष्ठ म्हणून आम्ही अण्णा म्हणत तरी संबंध कुटुंबाची भगवत भक्त अगदी सानपण नारायणाला मुनी झाली कशी माणसं म्हणतात आणि तांका गायत्री दीक्ष मिळेल हे चेडू विलक्षण शारीरिक क्षमता चापल्य बुद्धिचातुर्य आणि आत्मिक बळ घेऊन जन्मा येते एक पंत ते वचून माळेरी आता म्हणे कूड म्हणून असतात काळका कूड खंय वचून कशी खेळ म्हणता हे मॅळनाकडे सोडून काढे अरे बाळा तू हा कशी करता म्हणून विचारते तर त्यांनी सांगल्या चिंता करीतो विश्वाची पण त्या काळातून चिंता करीतो विश्वाची विश्व मला कल्ले पण बाकी चेड मागत ना तसं आता चिंत करतात असं चेडवा सांगत लहान आपल्या खेळ खेळतात सगळं म्हणाली तांकाय बाकीच्या शस्त्र चलवच्या शिकल्या
आणि शिकळे ब्राह्मण असून सुद्धा मला सांगेल इतकी बुधवण पण आशिल्ले सगळे वेद हे सगळं पारंगत जालते 11 वर्स भितर 11 वर्सांचे बापसूल्यान सगळं शिकून घेतले आणि बापूस बाप 11 वर्साचोच गेलो जाल्यार त्या वेळाने त्यांनी थंय घोड्यार बसून रपेट मारूंक शिकले, शस्त्रास्त्र चलोवच्या शिकले, व्यायाम करूंक शिकले आणि त्या चेडवांक त्यांनी व्यायामाला लायले आणि आळस झटकात आळस बिलकुलपणे करचे ना. असले हा नारायण एक म्हणता साधारण 8-9 वर्साचे शिकतावळे अंगणात खेळत आशिल्ली पण अचानक एक हल्लो गोरिल्ला मांकड आयले आणि बाकी चेडवा मुखारी ह्या चेडा उप मारून धांव गेले. दूर एक जंगलातून एक पालखी राबली. स्वतः श्रीराम आणि सीतामाई जय आशिल्ली. श्रीरामाने स्वतः तांकां आपणाक पाययारी बसयले आणि रामनामा दीक्षा दिली आणि महान कार्य करचो आदेश दिलो. तशी श्री हनुमंताक ह्या चेडाक कायम रक्षण तूं करका आणि ताका मदत करका हाचो आदेश दिलो. जय जय रघुवीर समर्थ. चेड न्हय खंय ना जालें एकच शोधाशोध जाली. पळयल्यार रानांत बेशुद्ध पळय ते चेडूं मेळ्ळे. तांगे हातांत कल्लेच का तरी ते बेशुद्ध नाशिल्ले ते चिर जागृतीत आशिल्ले. तांगे बाळ मुठींतून तांगे रामागेल पानाचे एक सांचो कुडको आणि रामनामाचे मुद्रा म्हळ्यार हे स्टॅम्प कशें घालतात तशी मुद्रा राय आशिल्ली राम ताची मुद्रा आशिल्ले कागद आशिल्लो आणि रामनाम बरयल्लें आशिल्लें. तस ते चेडाक 2-3 दिसांनी ते उठाने आयली म्हणून जाल्यार 12 वर्सांनी तांगे लक्ष अगदी वैराग गेले तांकां. तरी हांव सुपाटी लागली तूं लग्न करूं नाका लग्न करूं नाका म्हाका एकच इच्छा आसा तूं बोवल्यार चडलेली पळोवचें. ते पण झाडार वचून बशिल्ले. अरे चेडवान सांगलें तुका आवसायपणे तुका भरू करूं आनी जी डोहांत उडकी मारली न्ही एक फातराचेर मार ते आग दवळलो इतलो व्हड फुगूट आयली. त्या कायम तांणी फुगूट तांगेले गण्याची जावन बसली कोण अशी मात्यार फुगूट निडला अशें आशिल्ले आणि गोरे गमटेच आशिल्ले. व्यक्तीचो म्हळ्यार कशी कमायले शरीर गौर काया 12 वर्सांनी लग्न केले पाचींक बांदून आणि शुभमंगल सावधान म्हणची भितरी तांणी भट्टा खबर विचारलो कल म्हणटस तुमी. अरे तुका पांयांत लग्ना बेडी पडटली इकडे तू खंय धांवूच जायना. तरी त्या बेडी अंतर पाडची पहिले हांव धांवता म्हणलें म्हण वचूलेच ते धांवन वचून धांवन वचून त्या श्री रामागल मंदिरांत येवन आनी लोटान घालतले देवा हांव आयला म्हाका सांबाळ देवा. आणि थंय 12 वर्स तांगेली दिनचर्या कशी फालफाल्या रुटान दनपार 12 घंटे तरी 6 ते 12 म्हळ्यार कितले तास जाले 6 तास थांबून गायत्री पुरस्चरण करचें उदकांतून भुरग्यां उदकांत. ताजे नंतर भिक्षा मागून हाडून सगळे मेळ्ळी भिक्षा एकडे करून उदकांत उडोवची आणि पंजेन बांदून आणि ते थापून एक पानाचेर घालून उच करचो आणि ताजेर भात चितलाक पानगे म्हणटात तें खाताले. ताजे नंतर रामनाम अखंड 13 कोटी रामनामात जप तांणी केलो. अशी कोण कोण हे 12 वर्स तांकां उपासन जायना पडे. उपासनेला दृढ चाल व्हावे भूदेव संतांस सदा लवावे तशी तांनीच सांगून दवरले आणि तांणी ते स्वतः आचरण केले. तर 12 म्हळ्यार 24 वर्सांत जालो नारायण आणि नंतर तांकां आदेश आयलो रामाल्याचो की आता भारत भ्रमण करीन. तरी तांणी सेतू हिमाचल भ्रमण केलं. एक एक फंत घोड मेळटालो एक एक फंत चमकून वचका लागताले. हिमालयान भयंकर थंडी तसला एक दिवस इतकी थंडीन गायठून तांकां दिसता तो देव व्हरना. तशी बशिल्ले पळयल्यार रामनाम घेत बसले आणि तांतूची ते ट्रान्सांत वचले आणि दुसरो दिवस पळयले ते मांकड तांगेल्या आंगार अशी स्वेटर शी आशिल्ली कोटींची घट्ट पट्टोळ तांकां हलवून बशिल्ता रक्षण करून आमी तांकले जाय कल्या म्हण आमगेलें कार्य करका न्ही कडे ते तो गायले. आणि त्या वेळची परिस्थिती कशी आशिल्ली मंडळी ती सांगली शिवाय आमकां मुखार वचूंक जायना. श्री समर्थ हांगेले काळ म्हळ्यार अगदी आणीबाणीच काळ आशिल्लो आणि गंमत कली आसलो की आज थंय तसलोच आणीबाणीच काळ आयला. त्यांनीच तांगेले जे हें आसलें दासबोधक तो आत्ता काळाक सुद्धा लागू पडता आणि चिरंतन लागू पडटले तो ग्रंथच. तरी भारतीय समाज त्या वेळार भितर भायर अगदी पोकळ जावन गेलेलो.
परकीय राजसत्ता आयिल्लीची मुस्लिम लोक हे ते जाल्यार तांगेल आचार विचार विंगड आणि ते बाकीच हिंदूंनी पाळकाती आमगेलो धर्म आम्ही पाळचे ना म्हणते बहुत त्रास दिताले. आणि कल जालें ब्राह्मण वर्ग आशिल्लो तो मस्त शिकिल तांणी खरें मदत करता आशिल्लो बाकीच्यांक तें करनाशिल्ले. आणि जे भारतीय लोकांक आशिल्ले ब्राह्मण वर्ग तांकां पुढारी आसता जाल्यार ते कल करताले हे राजकीय लोक तांकां हाताक पयशे लावन आता तेंच चलता. मग तुकडा मोडून घेतली आम्ही कल्ले करू शकत का ते उलट्या वेळकाणी चांगली तशी तांनीच तांकां बांधून घेतली. तर तसल्या वेळार समर्थन गेले कामाची गरज आशिल्ली आणि ह्या सगळ्यांक पूर्ण उरतलो तांकां सगळ्यांक वयर हाडचे तसले ग्रंथ खातीर तांकां कळलें की राज्य क्रांती शिवाय समाज क्रांती केन्नाय जावची ना. राज्य क्रांती कशी जावची हे मुसलमान लोक तांकां कोण हरोवचे आमगेले मुठभर लोक तर आशिल्ले तांकां मावळ्यांक तांचे बाप गरीब लोकांक सगळ्यांकय तांणी ट्रेनिंग दिलें तांकां शस्त्र चलोवचे शिकले तांगेल्या मनाक उभारी दिली ताकद आसत अकरा मारुतीची स्थापन केली व्यायामशाळा स्थापन केल्यो व्यायाम केलेलो म्हळ्यार अशी नाही. तांणी सांगलें आधी करावा प्रपंच नेटका मग पहावे परमार्थ विवेका. तुम्ही प्रपंच तरी सम करत पहिले बायशेडला कोणाकय उपान करून दिव नाका ती तुम्ही तुमचे हात काही गॅस सोलून खातात म्हणून उठाळ्या ती म्हणून सांगून तांकां जागृत केले. आणि आता ते राज्यकर्त्या ल्हान शोधांत आशिल्ल्या वेळी तांकां शोध लागलो की शिवाजी नावाचो एक शिवनेरीत जन्म आयला चेडू तर तो अगदी तागेलो आवस म्हळ्यार अगदी नोबल सोल आसा आणि ती ता घडयत आसा आपणा लेखाक मदत करता पण तांणी समर्थांनी ह्या लोकांक पयलीं तयार केले आणि त्या राया बद्दल हे सांगले. अशी करून मुखारी शिवाजी महाराजांनी तांगेलो अनुग्रह घेतलो. हे सगळे आमकां ह्यो काणी गोत जाल्यार दासबोधाची निर्मिती कशी जाली तावळी पहिले तुमगेली आत्ताची परिस्थिती कशी आसा लोक आळशी कसले तांकां करची नाका फुकट मेळ्ळे तिथे खावचें मेळ्ळी जाल्यार रडता बसचें अशी कसले सेविंग करचे ना कल्लेय ना. आत्ता सुद्दां झोपडपट्टींत लोक आनी कशी लागतात न्ही मेळ्ळे दारू पिवचे बसचें किंवा कसलेय म्हळ्यार तांकां गती ना जाली तसल्या गती दिवच्या ते बद्द लोक बद्दाक मुमुक्षू करचे मुमुक्षूंक हे करचे साधक करचे आणि तांकां सिद्ध पदां पावोवचे हे महान कार्य रामागल करचे तांकां तशीची आणि खंयचे करचे आशिल्लें की शूद्र म्हूण जन्म आयिल्ले तुम्ही शूद्र न्हय ती तुम्ही कलपुळी धंद करात काम धंद करत तांकां दुष्काळांत शेती तरी करचीची. आणि हे संत तुकारामांनी तांकां सांगा ती काम करून त्या स्वता तांणी सावकारी धंद केलो. ताजे नंतर जुने जे रूढ येणे आशिल्लो तांचे अगेन्स्ट तांणी अंध श्रद्धा मुलन करचे खातीर जे आतांय करता बापेकडे करता ताका खून जावन गेलो असं लोक त्या वेळार सुद्धा आशिल्ले. दुष्काळ पडलेलो 3-3 वर्सां म्हळ्यार इतलें वाढ त्यावेळेची लोकस्थितीची तसल्या समर्थांनी कशी केल्ले आसतले श्री रामा मदती शिवाय आणि समर्थांना सामर्थ्य तितले आशिल्ले म्हणूनच ते शक्य जाले. तरी असल्या वेळार तांणी तो समर्थ संप्रदाय म्हणून तयार केलो. तांकां नुस्तें देव तें तांकां कळ्ळें कल करता आमी पहिले प्रपंच कशी सम करचो आपणाक स्वताक सावरची कशी स्वताक कशी बुद्धवंत करचें हें तांणी शिकयले लोकांक जागृत केले. कुठायात आळस करची ना तर मूर्खांक लक्षण सांगले प्रत्येकान तुमकां नरदेह दिला देवाने हें घबाड मेळ्ळ्या घबाड म्हळ्यार कळ्ळें की हें विंडफॉल म्हणटात न्ही प्रॉफिट तशी अनपेक्षीत धनलाभ केलो तशी कितले वर्स युगांतून मनुष्य जन्म केन्नापणी मेळटा तो तुमकां मेळ्ळा फुकट घालो नाका ती म्हूण सांगून उठयात काम करात प्रत्येकांत वचून त्या मनाचे श्लोक एक घरात वचून तांणी म्हूण दाखयले ताचो अर्थ सांगलो तांकां काम दिली खंय मंदीर बांदचें खंय आनी कल करचें अशें करून मस्त काम जालें. तर
असले वेळारी त्या दासबोधाची तांकां अत्यंत आवश्यक आशिल्ली. कळ्या म्हणाली तांणी मस्त बाकीचे हे श्लोक बरयले, पद बरयली, मस्त केले. तर तांकां श्रेष्ठ ग्रंथ म्हळ्यार एक तर मनाचे श्लोक आणि ग्रंथराज दासबोध. हो तावळी ते ग्रंथराज दासबोधच न्ही ताजी तांणी हें केलें. ताजी कडी काळा पडे धाक केले तरी क्रिटिक्स तांची सुद्दां आशिल्ले. तर तांणी सांगलें तशें करचें ना, पण सम आयकयात. आणि तांणी दासबोध बरयलो. तर ते 20 दशकांत दासबोध बरयलो. काल सांगिल्लें ताची अनुक्रमणिका. तांणी आज आमी आणि समर्थांनी शिवाजीक हाताशी धरलो. शिवाजी तांगेलो जेल जालो, संप्रदाय वाडयलो. आज संप्रदाय शब्दाच अर्थ सांगिल्लो. संप्रदाय म्हळ्यार कळ्ळें सम्यक प्रदायते म्हळ्यार कळ्ळें होलसम फूड. म्हळ्यार सगळे बाजून जो काळजी घेता समूह आणि ताचो नेता तांचो समूह केल्लो संप्रदाय तो सगळे बाजूंनी तांचो आई मेंबर सांगेल काळजी घेता ताका संप्रदाय म्हणटात. तशी ही समर्थ संप्रदाय आमगे स्वामीच नाही म्हणाले कितलो व्हड संप्रदाय तो अगदी खरेंचे. आणि तांगेल मनास लोकांचे आमगेले हांग दुसरे अष्टावधानांत तांणी सामील केल्यात. एनिवे तर तांणी उत्तम पुरुष कशे आसता प्रत्येक एक शिकयले आणि कडे सुरवात कल केली. तर काल ते सांगिल्लें की कल खातीर दासबोध केलो की असले लोकांक बद्ध आशिल्ल्यांक मुमुक्षू करचें, मुमुक्षू कें करचें, अज्ञानांतल्यान ज्ञान करचें, द्वैतांतल्यान अद्वैतांत व्हरचें, सायुज्य मुक्ती मेळोवन दिवची. प्रत्यक्ष आंब खावच्या गांच तांकां पोट भरी आणि तांकां ताचें ज्ञान करून दिवचें. ही इतकं कळकळ आणि तळमळ आशिल्ली. पूण सांगता ते संन्यासी म्हूण संन्यासी फिरताले जाल्यार तांणी खरें सगळे विश्वास संसार केलो. आणि संत तुकारामाक 2 बायल आशिल्लो जाल्यार तो मनान संन्यस्त आशिल्लो. आणि हो तरी राय जावन श्रीमान योगी शिवाजी महाराज असले हे तेग जाणांक त्रिपूट मेळ्ळेल मिती आमच्या देशाक महाराष्ट्राक बरे दिवस आयिल्ले. तशीच आतां आमकांय जाय त्या मिती आमी कशी वागता आमकां जबाबदारी आसा न्हय. तावळ तांणी सांगलें की समर्थांक तत्वज्ञान कशें आशिल्लें पळयात. दासबोधांत तत्वचिंतनाचो थोडक्यान सारांश म्हळ्यार श्री समर्थ पंडित वर्गा पैकी विद्वान ग्रंथकार नाहीत ते आत्मसाक्षात्कारी संत होते. म्हणून श्री समर्थ आत्मसाक्षात्कारी संत आशिल्ले. कळ्ळें. आत्मप्रचितीक तांणी सर्वोच्च महत्व दिले. संत तुकाराम शूद्र पुंजात आयिल्ले जाल्यार ते ब्रह्मविद ब्राह्मण आशिल्ले तांकां तांणी महत्व दिलें. दासबोध रच्ची पयले तांगेल जिवनाच तत्वज्ञान कल्ले शिकोवंक हें समाज स्पश्ट जाले. तांगेल मनांत तें स्पश्ट आशिल्लें. तिसरें म्हळ्यार तें पूर्णपणे अद्वैत आशिल्लें. काल सांगिल्लें बारी जे साधक आनी सिद्ध हातूंत फरक केल्लो. साधक हे गेस्ट आसतात जाल्यार सिद्ध पुरुष गोस्ट असतात. म्हळ्यार आपणाल्या घरान मगलें घर म्हणा पडे हांव खंय जाय तशी फ्रीली करूंक शकता. तशी तांकां अनुसंधान प्रयत्नपूर्वक हाडका लागना. अनुसंधान म्हळ्यार कल्लें तरी देवाक उगडास. आमी प्रपंच करतना मदे मदीं देवान उगडास करतात. ते तशें न्ही. त्या देवाल उगडासांतूच मन जीत राखता ती आणि मदे मदे प्रपंचही करतात. म्हळ्यार देवाल नाम घेता प्रपंच करतात. कामामध्ये राम की रामामध्ये काम, नामामध्ये काम की कामामध्ये नाम. तशी आम्ही नामांतूच काम करता. हें तांणी शिकयलें. स्वता कोण शिकयलें. कडेन सद्वस्तू रूप सद्वस्तू म्हळ्यार कल्लें, परब्रह्म म्हळ्यार कल्लें. प्रत्येकाक तांगेले तांणी स्वता अनुभव घेतिल्ले न्ही. तेमीच तांणी हें खंयचे रुपांत हाडलें की गुरु शिष्य संवाद आपलो. शिष्य म्हणलो बाप तो एक हे आशिल्लो कळ्ळें लीन दीन आशिल्लो. तो शरण गेलो तांकां आनी तांणे सांगलें गुरुजी म्हाका ज्ञान करून दियात. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदीक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिन तत्वदर्शिना. गीतेन सांगलें. तांणी गीतेक सुद्दां आधार घेतिल्लो सुमार म्हणटा. आनी तूं गीते श्लोक सुद्दां थोडे आसत. उपनिषदांचे सार असत, वाल्मिकी गले असत, कवीश्वरांक वंदन असत. अशी कोण तांणी त्या गुरु शिष्य संवादा रुपाने हो दासबोध प्रगट केला.
जशी कृष्णार्जुन संवाद गीत प्रगट झाले भगवद्गीता, तशी गुरु शिष्य संवादातून दासबोध प्रगट झाला श्रीमद दासबोध. तरी त्यांनी दासबोधात ईश्वर प्राप्तीचे निश्चयात्मक साधन म्हणून भक्ती मार्गाचेच प्रतिपादन केले. त्यामुळे भक्ती मार्ग हा विलक्षण बुद्धिप्रधान. तर त्यांनी सांगले ते येराग बाळ्याचे काम नव्हे तेथे पाहिजे जातीचे. पण दिसयो हॉळ भक्त काय देवदेव करत बा बळी खोळसट पाण्या कसं ना व्यवहार चातुर्य पैल असला हे त्यांनी शिकले. आणि भक्ती मार्ग कोरका भक्ती मार्ग म्हणे भक्ती म्हणा कळल्या की अभक्त जाऊ नका देवा. पण त्यांनी चांगलं शिष्याक त्यांनी इतकं कोणत बोध केला प्रति एकल्या काही लेख त्यांनी भक्ती मार्गातून आली. त्यांनी चांगला आनंद मार्ग सुले आनंद यात्र सुले भक्ती मार्गाच्या पुष्पातार्थानं चलचेस हे आम्ही लक्षात ठेवू. आणि तो भक्ती मार्ग म्हणाली अशी दाळ बंद करून चंपूच नाही तर बुद्धिप्रधान अशी लचका. तशी विवेकाच पुरस्कार समर्था इतकं विवेका पुरस्कार भारता भाईले तत्वचिंतक फिलॉसॉफर जो असती तांनी सुने करणे असतं जाल्यार समर्थन केलं. विवेकाक त्यांनी अत्यंत प्राधान्य दिले. विवेक म्हळ्यार कळले सोप्या शब्दांत तांणी सांगले योग्य विचार करचे हे विवेक. नित्यानित्य विवेक नित्यानित्य म्हळ्यार नित्य आणि अनित्य मिक्स झाल्या. जशी धान्यात खड असतात त्या खड वेंचून काढतात की ना तर आता कल झाल्या खड जास्ती झाल्या आणि धान्य कमी झाले. त्यावेळी खड वेंचून काढण्यापेक्षा धान्य पिकअप करून बाजूवर येत. तशी नित्य असं आणि अनित्य असं अनित्याची सगळीकडे भरलेली दिसतात. तातून थोडेसे अंश रूपाने सूक्ष्म रूपाने एक नित्य असं जशी माळ असते मोठ्या माळ वतीची तांत इतर दोर असतात तर त्या हात मण्यांच्या बघता मोठी आणि त्याने ती माळ म्हणून करतात आणि शॉप दिसता गळ्याक एक दागीन जाता. तशी ही सृष्टी जे सौंदर्य असं त्या सौंदर्य खंय येतं मंडळी की ते नित्य जे असं अनित्यांतून गुंफलेलं असतं. प्रत्येक अनित्यांतून नित्य असतं. एक झाडा पान सुद्धा आणि जे फ्रेशनेस त्या खंयचे पेंटिंग घेवच्या शक्य ना इतले कॉम्फर्टेबल तरी यू खरेशें दिसता नाही पण जाल्यार खंय नाही ते आमच्या घरा मागल्यातून एका मी झाड लायलें कितकी जाणां विचारलो यू खरेंच खंयता नाळ गो खंयता नाळे हाका सूर्यप्रकाश कशी मेळटा जाल्यार ही कशें करचो पडटी म्हणून वाडना ते वाडना आनी कमी जायना. तावळी तेका नाही जाल्यार ताक दुसरें गोमटे म्हणल्यार सारकी त्या देवान क्रिएशनाक तुटलं आझ्या मोका वचुलेली तो कितली गोमटी फुल्ल झाडां काडची नाक दिसतात. म्हाका दिसता ही झाडां चेडू न्ही पुरो ती थंयची ताचें सौंदर्य आमी पळोवया. त्या परमेश्वरा जाल्यार वैभव आसा ते वैभव जे दिसता त्या नित्य जे अनित्यातून निपून बसल्याने ताचे तेज अशी भायर पडटा. टोपलीन धांपले म्हणून सूर्य धांपता जायना ताची किरण भायर पडटा तिची. तशी त्या देवा सौंदर्य प्रत्येकात अंगोपांगांतल्यान भायर पडटा. आमगेल्या दोळ आसत जाल्यार आमगे दृश्टीन पळयत तो ताचो नित्य असो नाजाल्यार मस्त कुर्णे लोकांक सुद्दां दोळ जागेले असतात पण तांकां दृष्टी असो. तशी आमगेल मन अंत पयसून पळयतलो नजर ती तागल असता आणि त्या नजरेन आमी पळय की आमकां लख दिसच्या लागता की तो नित्य खंयच आनी अनित्य खंयच. तो विवेक त्या विवेकाचेर तांणी समर्थांनी भर दिला. अशें करून आणि कटेरी अगदी म्हळ्यार तांकां पाप सामान्य मनशां जाले मस्त सहानुभूतीन विचार करतात. तांकां केन्नाय तांणी नेवर लुक डावन अपॉन देम. तांकां केन्नाय कमी लेखनी उलट तांगेल परिस्थिती कशी आसा तांकां वयर काडपाक तांकां धीर दिलो. तांकां समान पद्दतीन वागयले. तांगेली सांगाती बसून तांकां मार्गदर्शन केलें. प्रति एक शारिरीक पातळीरी मानसीक पातळीरी बौद्धीक पातळीरी आत्मीक पातळीरी आणि सान्न क्वेश्चन्स तांणी जे संवाद रुपान ग्रंथ बरयला न्ही तांणी स्वताच प्रश्न उद्भव केले आणि
त्या शिष्याला तोंडात ते प्रश्न विचारले म्हण केले आणि ताजी उत्तर दिले. मला कळत होता सामान्य मनुष्याक तिथं धैर्य नाशिल्लें. इतले व्हड महाराज तांकां आमी कशी प्रश्न विचारचे ना. तर दासबोध आणतानी त्या शिष्याक सांग अशी कितलं गोमटे त्यांनी हे केलं. तर असले हाचे आज आम्ही नंतर शिवाजी महाराजांना हे आयले राज्य जालें त्यावेळेस तांणी एक पत्ता थंय भिक्ष मागू वचून ते राज्याचे महाराजा राजवाड्याचे त्यावेळेस समर्थांनी हा निकल कर का शिवाजी महाराजांनी आणि आपल्या पुऱ्या राज्याची सनद असते हा तुंगल नावाचेर केल्ल्या म्हणून स्टॅम्प डॉक्युमेंट मुद्रांकित तांगे झोळयेत जाले. त्यावेळेस तांणी म्हळें म्हाका घेवन कल करचें हांव संन्यासी कोणची दवन केलें. ना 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 आतां तुमकां दिवन जालें तरी मागीर मगल नांवान तूं राज्य करचें जालें. आत्ता थाई सलाम आलेकुम म्हण अशी गुलामशे कुर्णी साथ करची पद्दत अशी म्हळ्यार तो मुखार बशिल्लो पण की श्रेष्ठ आणि आम्ही अगदी कनिष्ठ लेखून ते कुर्णी साथ करताले. आता त्यांनी सांगले ना त्यागाच द्योतक जे आसा भगव झेंडो तो भगव झेंडो तुका ध्वज जावका आणि आज इथून प्रति एकल्यानी राम राम म्हण अशी करून पांय पडचे हें तांणी सांगलें. तर अशी हे समर्थ तांणी राज्य घडयलें. तांणी शिवाजी महाराजांक घडयलें. तांणी मावळ्यांक घडयलें आणि तांणी सगळ्या आमच्या बद्ध मुमुक्षू साधकांक मार्गदर्शन करचे खातीर. तर आमी तांकां तशी आपण केन्ना पूण देह दवरतलोच म्हणून तांणी हे सुद्दां सांगल्या कशी गतच आहे की माझी काया आणि वाणी ते नका करू खटपट बघा माझा ग्रंथ नीट तांणी सांगले. कळ्ळें हो ग्रंथ समर्थांनी बरयलो त्यांनी ती गो गमटस आमकां ही संधी तांणी दिल्ल्या हाका मस्त वेळ लागच्या पुरो जाल्यार भर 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 कल्ले पूण कोण घालपेक्षा आम्ही वी गो स्लो आणि कमटे करून आज पहिलं दशक असं 10 दशक तातूंत पहिलं दशक इंट्रोडक्टरी आशिल्लो. तातूंत एक 2 ओव्यो हांव वाचतां आनी काल जाल्लें तें वाचून तरीके आज वाचतां आणि प्रत्येकाकने दास समर्थ हांणी कोणें पेलसरे बाबांनी ते रामभक्त आशिल्ले तांणी ताजेर प्रस्तावना बरयली. त्यांनी ती ग्रंथारंभ कशें केला तरी दशक पहिला स्तवनाचा वेदांतावर ग्रंथ लिहिणाऱ्या मध्ययुगीन भारतीय ग्रंथकारांच्या परंपरेस अनुसरून श्री समर्थांनी या प्रथम दशकांत त्यांनी श्री गणेश शारदा सद्गुरू संत हांका वंदन आणि आवाहन केले आणि तांका मात्र नाही तरी कविवर्य श्रोते सभा आमच्यासल्या गेली परमार्थ आणि सगळ्यात शेवटी म्हळ्यारी आमच्या मनुष्यागल देह हाची इतली तांणी स्तुती केल्या की अरे तुमका नरदेह मेळ्ळा पण घालो नका ती गबाड मेळ्या तशी तांणी महत्व सांगून ताचे स्तवन केलें. हो समास प्रस्तावना रूपच पयले समास तांतूं फक्त ग्रंथाचें नांव केल्लें तें सगळें दिलें आणि ताची फलश्रुती केली. श्रोते पुसती कोण ग्रंथ काय बोलिले जी येत श्रवण केल्याने प्राप्त काय आहे. ते श्रोते विचारता ती समर्थांक की हा कसलो ग्रंथ बाटू गेलो आणि कल सांगल्या हे ऐकून कल जाता. त्यावेळी ते म्हणटा ती ग्रंथानाम दासबोध गुरु शिष्यांचा संवाद येत बोलिला विशद भक्तिमार्ग नवविधा ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण बहुधा निरोपण निरोपले भक्तीचे योगे देव निश्चये पावती मानव ऐसा आहे अभिप्राव हे ग्रंथी म्हटलंय. भक्तीने खंडित आमका देव मेळटाची ही तांगेल गॅरंटी असत. मुख्य भक्तीचा निश्चय हांगा निश्चित भक्ती म्हळ्यार कल्ले शुद्ध ज्ञान म्हळ्यार कल्ले शुद्ध ज्ञानाचा निश्चय आत्मस्थिती म्हळ्यार कल्ले हे सगळं हांचे सांगल्या समर्थ म्हणतात हे उत्तर दिल्या त्या श्रोत्याक. शुद्ध उपदेशाचा उपदेश म्हळ्यार कल्ले नाल्यार आजकाल गुरु बोकाळल्या ती तांतूं शुद्ध ज्ञान दितल गुरु खंयचे सायुज्य मुक्ती म्हळ्यार कल्ले
मोक्ष प्राप्ती कशी मिळता निश्चितपणाने शुद्ध स्वरूप मिळकल्ले परमेश्वराला विदय स्थिती मिळकल्ले अलिप्तपणा डिटॅचमेंट मिळकल्ले हे सगळं हांतू सांगले मुख्य सगळे इतली देव असती तांतून मुख्य देव कोणाला उपासना मी करका तरी आत्म्याची करका आणि परब्रह्माची मुख्य भक्त कशी असका जीव शिव मिळकल्ले तांगेल ऐक्य कशी जागता मुख्य ब्रह्म मिळकल्ले नाना मतांची गलबल्यान खर कल्ले पट्टी कल्ले कळना त्या वेळार कळशी कशी ताका कल्ले नियम लागू करून आमी ताचे विवेक करूं येता हें ताणी शिकयलें मुख्य उपासनेचे लक्षण कल्ले कवित्व लक्षण कल्ले चातुर्य म्हळ्यार कल्ले नेमके हें सांगलें मायेभव म्हळ्यार मायेचो उद्भव कशी जालो पंचभूतांग लक्षण कल्ली ती आमकां कशी त्रास दिता ती कशी मदत करता ती ह्या सगळे पंचभूतांगण आणि माये करते कसं तो कोण अशी नाना किंत म्हणारी तांकां शंक आशिल्ले श्रोता गेले त्या सगळे शंकांचे निवारण ह्या ग्रंथांत आमी करतात नाना संशयो छेदिले नाना आशंका फेडिले नाना प्रश्न अशी तांणी सगळे काय सांगू जायना न्ही एक समासांतून म्हणून त्या सांगता की ते ऐसे बहुधा निरोपिले ग्रंथ गर्भी जे बोलिले ग्रंथांत कळविल्यान ते अवघेच अनुवादले न वचे एकीकदा सगळे सांगू जातले एकदा हांतून जायना तथापि अवघा दासबोध दशक फोडून केला विशद जे जे दशकीचा अनुवाद ते दशकी बोलिला त्यांनी ते विषय क्रोनॉलॉजिकल ऑर्डर आणून मांडले समज व्यवस्थित आणि फगूर गुर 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 आनंद यात्रेचा प्रवास आम्ही करतोच आणि त्यांनी सांगल्या कोणाला तांची पथ्यकल करचे तरी मनाच्या श्लोकांची आस करतो आम्ही होमिओपॅथिक पक्कत घेताना कशी पथ्य करतात पडे तशी पहिली मला गणपती गेले तो सगळे गुणांचं ईश त्रिगुणाचं मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा तो गणपती म्हणाली तो निर्गुणाचा आरंभ असो नमो शारदा मूळ चत्वार वाचा आता आम्ही उल्लेख सुद्धा चत्वार वाच खंच सती तरी पहिली नाभिल्यात जाता परावाच्या म्हणजे नाभिन तू आम्ही कधी एकदम उल्लेखात केन्नाय कोणेय उल्लेख उल्लेख ते मूर्ख असतात वाटते ते तोंडा इल्ले उलयतात ते मूर्ख जाल्यार जे मनापासून उलयतात न्ही ते नाभिन तू ताचे स्फुरण जावका आता हे उलोवका स्फुरण जायना पडे परा पश्यंती म्हळ्यार हांगा अनहत चक्रस हृदयात थंय याना पडे आम्मीची त्या स्फुरण जालेली कशी योग्य की ना हाच विचार करता हे उल्लो वेद की ना हो विचार करता ताजे नंतर विशुद्ध चक्र म्हळ्यार थंय आमगेले ती वाणी येता गळ्या लागली थंय आमी मन कुणकुणून पळयतात ते पद म्हणचे आसता ताजे स्फुरण म्हाका ते स्वर हांगा थांब अशें उमटता अ उ म ते अशें आयले तर गळ्यान तूं तें गुणगुणून पळोवचें आणि नंतर ती मध्यमा परा पश्यंती मध्यमा आणि वैखरी वैखरी म्हळ्यार प्रत्यक्ष तोंडान उलोवचें त्या प्रत्यक्ष तोंडान उलयत म्हणसरी इतले सगळे हे आसत त्यांनी ती आमी विचार करनासतना कल्लेपणी उलोवची न्हय हें तांणी सांगलें आणि गमू पंथ आनंद या राघवाचा ते शारदे गेले आम्ही स्तवन करूया गणाधीशावर स्तवन करूया तो निर्गुणांचो असो तो आमचे खातीर गुणांत आयला गणपती सगळे विघ्न हरण करचे आणि तो सगळे कडे तत्व तागल भोर नसत मुळारंभ तशी शारदा ते शाब्दिक अर्थ शब्द दिता प्रकट जावच्या शारदा प्रकट जाता शारदा रूपान आमकां ज्ञान प्रकट जाता मना सज्जना भक्ती पंथेची जावे आज समर्थांक होत तशिले हे मन काय सज्जन नाही आम्ही सांग पण ते मनच वाहनच नाही म्हणून मना श्लोकाचे इम्पॉर्टन्स हे मन कशी तयार करता ते सांगल्या सज्जना देवा तू कितलं बर रे सजन तू बाळा सजन एक कडे वचले न्ही एक व्हडले सूण आशिल्ले पळयलें नोळीत बशिल्ले आमकां आश्चर्य हे सूण अशी कशी बसले भोंकन आसूं दे तावळी त्या मालकान कल सांगता हे न्ही हो सूण वागसो आसत जाल्यार तान्ने मनान तागल मनान मन घेतल्या वाग आसत ना जाल्यार सूण अशें कोण करता आमगेलें मन
सहजपणान करता भक्ती पंथेची जावे श्रद्धेने करता तरीची श्रीहरी पाविचे ते स्वभाव स्वभाव म्हण करले की सहजता आमकां श्रीहरी मेळटा अशी तू मेळा योची येतकी ना तू गोवची केल्यार श्रीहरी येना तो हांगा बशील आसता जाल्यार कळ जाता भितर बशील न्ही आमगे इतले मनाचे आसता सगळे कडेन धूळ साचले की हगूर वता भक्ती पंथांत आणि जनी निंदे ते सर्व सोडून द्यावे जे जे नित्य कर्म आसत ते तुम्ही कोणाकय मंडळी फसोवचे शकतात पण स्वतः मनाक कोणे फसोवचे शकना तर जे निंद कर्म आम्ही जर केल्ले चुकून वाईट भावनेने किंवा सहज म्हणून तरी ते आमगे मन खाता खंत लागता तरी तशी त्या सगळं सोड दिवका तशी जनी वंद्य ते सर्व भावे करा आणि जे बरे गुण असत ते सर्व भावे सगळे प्रयत्न पूर्ण त्या मुखार हाडका ते कल्टिवेट करतात तशी सकाळी दिनाचर्या आमगे कशी असता प्रभाते म्हणी राम चिंतित जावा तर राम कशी चिंतका तर पुढे वैखरी आता 4 वाणी सांगली वैखरी म्हणले की तोंडान हडाडान म्हणची नाही राम आधी वदावा म्हणा मनात त्या पहिले जे असं की परा पश्यंती मध्यमा थंय रामात चिंतन जावका आणि वैखरीने राम राम म्हणचे जाले पण चिंतन भितर जावका तसले करतना पथ्य कले तर सदाचार केन्ना सोडची ना सदाचार हा थोर सांडून येतो जनी तोची तो मानवी धन्य होतो कडे काय सांगतात की कल कोर नाही डूज आणि डोंट्स पण सांगले हे मनात आणि मनाक संबोधन केलं खरेच कितलं मायेने त्यांनी मनाक सुचकार विचारला अशकोर नाही अशकोर नाही वाईट मार्गा वचू नये कल्ले मेळत तुका पळे भक्ती मार्ग कितलो गोमटो असो रामागल नाव घ्या पण अशी इतली गोमट पण समजावून त्यांनी सांग हे मना वासना दुष्ट कामा नाही रे कसले कामाची ना ती वासना दुष्ट वासना कसले तुगले बल जाय ना दुसऱ्याकडे जाय दिसत असताना तांगण्यात जावं म्हणून पण तुगल तरी बल जातोय जाय ना त्यांना वाईटच असता ज्याने आणि मना सर्वथा पाप बुद्धी नको रे कल्ले करतात पण हे तू महत्वाचं असतं पाप बुद्धी नको रे आम्ही म्हणतात की खट्टी आणि खर आहे म्हणून यो हा खट्टी केन्ना उरले ना बा खरे उलयता एक गाय पाप फाटी तिची मागशी लागिलो की दाळ थुंकतवन धांवच लागली तर तो खाटीक तिची मागशी धांवता ती पकडच्या ती खरी जोरान धांवन वता त्यावेळी साधू थंय झाडा मुळा बसला साधू ताका ती विचारता ती तो केने फट्टी उलयना न्ही खरें उलयता ताका ख्याती असतो खरें उलयता ता विचारता ती खंयची बाजून वचुली गाय म्हणून सांग हा दोळ उगून पडयल्यारी फाटी त्यावेळी ती खंयची बाजून वचुली ताचे विरुद्ध दिशेक तो हात दाखयता त्या बाजू वचुली आणि तांकां मिसगायड करता म्हळ्यार पट्टी सांगता तांकां कल्ले असं पाप बुद्धी ना सत्य बुद्धी असत हे तू शुद्ध असत तर तसले वेळार हे फट्टी उलयली म्हणून हरकत कोणाला बर जाता बरें मना धर्मता नीती सोडू नको रे धर्मता म्हळ्यार धर्मनिष्ठा आपणागली धर्मनिष्ठा सोडना खातीर आमगेलो खरो धर्म खंयचो मंडळी तरी मानव धर्म माणूसकी केन्ना सोडना खातीर नीती सोडना खातीर मना अंतरी सार विचार राग सार म्हळ्यार सार खंयचे ब्रह्म जगत मिथ्या ब्रह्म सत्य जगत मिथ्या म्हणतात मिथ्या म्हळ्यार नाशिल्ल्या म्हण फुकट हे नाच फट्टी म्हण जर ते फट्टी नाही तर हाने विचारले कोणे हे फट्टी म्हणटा जाल्यार म्हाका दिसता मग हांव कशी फट्टी म्हणून तर तांणी सांगलें ना सार आणि असार असार म्हळ्यार जे नश्वर असत ज्या हाची उत्पत्ती जाता ताजे नाश जावचोच आसा रिटर्न तिकीट घेता ती तशी आमगेल मनुष्य देह आसले जो उत्पन्न जाता ताजो नाश जावचो आसा हे सांगून तांणी सांगले की हो सार आणि असाराचो विचार उरो सारांतूच राब आणि तांणी कल सांगल्या ते एक हे सगळं तसलें खंयचे सांगता ते एक भावगीत की कलकेस पद की रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा सगळे गुंत्यांतून आम्ही ह्या जाणटींतू राबतात जाल्यार मगल पाय मगल मन तांकां मोकळे दवरता हे भक्ती मार्गान वचुलेल्यांक मात्र जाता तसल्यांक पाप संकल्प कोर नाका ती म्हणून सांगू जाय जाल्यार तो पर्यंत मना
अक्कल कोर नाही हे सांगले अक्कल कोर का म्हणसाले डूज अँड डोंट्स ह्या यात्रेतून आम्ही हा जे रूल्स पाळतात म्हणून हे अर्थ सांगतोच. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. सत्य संकल्प म्हणा कल्याण बरोबरे विचार पॉझिटिव्ह थिंकिंग म्हाका जायनाची म्हणची ना मग जातल वेळ म्हणची ना जातल म्हळ्यार जातलेंची. मना कल्पना ते नको विषयाची. कल्पनाच करची जाल्यार विषयाच कल्पना केल्ला करता बरी म्हाका हें मेळटलें तें मेळटलें म्हाका सत्य संकल्प करात की म्हाका देव मेळटलो म्हाका आत्मज्ञान जातलें हें कळ्ळें म्हळ्यार विकार अयोग्य विचार केल्यार जन असूनही तुच्छ घेता जन चीत करता त्यान विकार घेतले. असे 5 श्लोक तर दिवसाक आम्ही एक 5 श्लोक हाचे मना श्लोकय पळोवया आणि त्यात सांगा ती दासबोधाच्या ग्रंथारंभात सांगले तरी ताची फलश्रुती तू तांणी काल वाचून दाखयले तरीही परत सांगता की आळसी त्याची साक्षेपी होत प्रयत्नशील पापी ते प्रस्तावते निंदक त्याची वंधू लागती भक्ती मार्गस बद्ध होती मुमुक्षु मूर्ख होती अति दक्ष दक्ष म्हळ्यारी अलर्ट अभक्तची पावती मोक्ष भक्ती मार्गी नाना दोष नाश जातात पतित अशील पावन जातात प्राणी पावे उत्तम गती श्रवण मात्रे फक्त ऐकून श्रवण करून आणि नुसते श्रवण नाही श्रवण मनन निवेद्य असेल मला खरे ऐकूनचे एक ऐकूनची कांदा नाही एक ऐकूनची मना नाही एक ऐकूनचे आमगेले इम्बाईब करून जे ऐकल ते नाना धोके देह बुद्धीचे नाना किंत संदेहाचे जे जे आमगेले शक सती कुशंक सती ते तांनी त्या श्रोत्या गेले ते शिष्यागे तोंडान खाऊन ते प्रश्न आपण जाऊन विचारले मुद्दाम कळमे ते अन्वेषणाच्या शक सती तरी नाना उद्वेग संसाराचे नासती श्रवणे अरे मगल संसारान तुझ कसले प्रॉब्लेम जाल्यार प्रॉब्लेम जेन्ना देव दित न्ही गोदरेजा लॉक घेतला वचून नवीन लॉक घेतले की त्यात सांगा 3-4 चावे मेळटात आमकां 1-2 नाही 3-4 तशी प्रॉब्लेम आयलो का 3-4 सोल्युशन्स असतात आमगेल प्रॉब्लेम अधिकारीच लक्ष यो जायना बा जाल्यार चाव दिल्या ते एक लावून पडूनच्या जात न्ही तें करना त्यांनी ती ऐसी याची फलश्रुती आली श्रवणे चुके कल जाता हे श्रवण केल्यानी चुके अधोगती चुकता मनास होय विश्रांती समाधान आम्ही शेवटी आनंद यात्रा म्हणा कल खातीर करता ती मना समाधान आणि मनाक विश्रांती मेळटा हो दडूल्यांक आम्ही सगळं प्रॉब्लेम सोडून संसारान त्या जायना तरी ताचे खातीर जयाचा भावार्थ जैसा तयाच लाभ तैसा अथांग असले कोण कशी ताचो फायदो घेता हे प्रत्येक लागल मनाच्या अवस्थेचेर अवलंबून तरी ते वखद घेवका नुसते ऐकून मात्र नाही होमिओपॅथी वखद लॉंग टाइम घेवका तशी हे वखदच वखद हाड नुसते शेल्फार दवरल्यार उपयोग ना हे आम्ही घेवका तरी जैसा भावार्थ जैसा तैसा लाभ तैसा मत्सर धरी जो कुसा तयास तेची प्राप्त कल्पहा ग्रंथ वेळ घालून फुकट म्हणजे म्हणता ती तांका तेच प्राप्त जाता मत्सर मात्र इति श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे ग्रंथारंभ लक्षण नाम समास प्रथम श्रीराम. आता गणेश अष्टमन दुसरं समास त्यांचा या समासात श्री समर्थ गणपतीला वंदन करतात. गणपती म्हणा कल्ले ऍक्च्युली तरी विश्वव्यापी शुद्ध जाणी जे सार आणि असार म्हणा इतलं ब्रह्म तत्व जे भरले ना ते गणपतीला स्वरूप आणि बाकीच सगळे ते तत्व असं ते चैतन्य मनमय असं गणपती ती गुण आठवण आणि निर्गुण आशिल्लो आमच्या खातीर गुण आणतायला आणि सगळी सृष्टी घेऊन बसला ताकाची ईश्वर अशी म्हणतात. मनुष्यागल मन आणतो कसले अर्थ समजची जी योग्यता असते त्या गणपतीला दिसतात आणि अर्थ कळलं की नंतर ताका आकलन जाल्ले तर ताका दुसऱ्याला हें करता आम्ही व्यक्त जावंक त्यावेळी जे आम्ही शब्द वापरतात जी भास उलयतात ते सरस्वती रूप त्यांनी ती गणपती आणि सरस्वती हे दोन्ही हातांत हात मिळून चलतात. हांगा तांणी श्रीराम गणेश स्तवन समाज दुसरा ओम नमोजी गणनायका सर्वसिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोध रूपा श्रीराम माझी ये अंतरी भरावे त्यांनी प्रार्थना केल्या गणपतीला माझी ये अंतरी भरावे
सर्व काळ वास्तव्य करावे. मग वाघ शून्यासी बदवावे. कृपा कटाक्षे करू. वाघ शून्यास म्हणतले म्हाका कले कळना बुद्धीना म्हाका तसल्याक तू बुधवण पण दी. कशी दी तुगल एक कृपेची कटाक्षी घाली म्हणजे तेव्हा गणेशा आणि म्हाका बुधवंत करी. म्हाका विजडम दी म्हणून मागल्या. तुझे ये कृपेचे निपळे तुळती भ्रांतीची पडळे. भ्रांती म्हणतले भ्रांती जाता भ्रम जाता आणि विश्व भक्षक कळे काळे दास्य दे. येता निज कृपेची निज उडी. तुगल कृपेची निज उडी तू जर आयलं तरी तू विघ्न हरत गल्ल्या म्हणता ती विघ्न कापती बापुडी. जर आयलं कृप करून तरी होऊ न जाती देशधडी. पण विघ्न देशोधडी म्हणाली हद्द पार जातात म्हणून तुक नाम तलय म्हणून नामे विघ्न हर. तू आम्हा अनाथांचे माहेर. आदी करून हरिहर अमर वंदित. अमर म्हणा देव सुद्धा ही हरिहर हे देव सुद्धा तुगल बंधक पै करतात. शंकर पार्वती गेल्या लग्नात आदी गणेशाची पूजा त्यांनी केलेली गौरी पुजलेलं. आदी गणेशाची पूजा त्यांनी केलेली त्यावेळेला शंकर पार्वती चेरडू गणपती आम्ही म्हणे कशी त्यावेळे तर हे सगुण रूप झाले. पण ते जे निर्गुण रूप भरल्या जाणीव आजी त्यांनी हे केलेलं. त्या कल्लस आमच्या मनाचे प्रेझेन्स ऑफ माइंड असणे त्या गणपतीचं स्वरूप. इफ वी आर मेंटली ऍबसेंट वी आर नॉट हॅपी नॉर वी आर यशस्वी. आम्ही यशस्वी जायना वी आर नॉट सक्सेसफुल. खंयच्या आमकां सक्सेस मेळना जाल्यार फिजिकली प्रेझेंट मेंटली ऑल्सो वी शुड बी प्रेझेंट. एक वेळ फिजिकली ऍबसेंट असल्या चलता पण मेंटली प्रेझेंट असता मेंटली अलर्ट असता. त्या अलर्टनेस हे गणपतीचं स्वरूप असतं. कड्डरतांनी जयाचे आठविता ध्यान वाटे परमसमाधान. नेत्री विगुनिया मन पांगुळे सर्व. तुक पडेल की नाही मग कल उल्लोक कामून कळना हे तेव्हा सगुण रूप तुका कितलं गमते. महान आवडले लागत तू इतलं थोर म्हणून म्हणतात की तुगल पॉट इतलं ऑड जाल्यार नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. तू हत्तीगल तोंड लायल्या सर्व काळ मदोन्मत्त. सदा आनंदे डुल्लत हरुषे निर्भर उद्दित सुप्रसन्न वदत. भव्य रूप वितंड भीम मूर्ती महाप्रचंड. विस्तीर्ण मस्तकी उदंड सिद्धूर चर्ची. हेंकले तुमका हें करता वे सांगता वेता जर तू ती बोध जात असत. जगान तू ताक विघ्नहर म्हणतात कारण जगान कोणा खंच मनशाक कल्ले स्थान ना की कले गती ना तागल तो आश्रय स्थान असत. त्यांनी ती विष्णू शंकर सगळे देव तक्काची नमस्कार करतात. कडेरी सगुण रूपाच्या वर्णन दिल्या. कशी 14वी हे त्याने मुरडी व शुंटा दंड सरळे शोभे अभिनव आवाळे. तागले मात्यारी समर्थांग मात्याला तशी आवाळेक असतात एक फुगुडशे असतात. लंबित अधर तीक्ष्ण गळे क्षणाक्षणा मंद सुद्धी. 14 विद्यांचा गोसावी हरस्व लोचन ते हिलावी. लवलवित पडका पडे पडे कर्ण थाप. रत्न खचित मुकुटी झळाळ नाना सुरंग पाकती कीळ. मला कळले त्या वाचून लागते तुमका त्याचा अर्थ. त्याच्या मुकुटात त्याला मुकुटांची कोणतीची रत्न असते ती तेजान झळकतात. त्याचे सुंदर रंग इतकी गमते सती की त्याचा प्रकाश सगळीकडे पडला. त्यांनी ती गणपतीची कानांची कुंडल त्याची चमकतात आणि तुम्ही नीलमणी विशेष प्रकाश घालतात. नीळ प्रकाश त्याला दात कशी घट्टी आणि शुभ्र रत्नखचित सोन भांगरा कड असत. तका कड्याची तगू सणसण भांगरा पान दिसतात. तागल पॉट इतलं हॉड असं की त्या थलथलता. तरी त्यांनी सांगल्या तो कोण असं गणेश म्हणा कोण असं गणाधीश म्हणाली तो शिवगणांग नायक. तरी समर्थांनी ह्या सुद्धा सांगल्या की आम्ही गणपतीगल मुख कल्ल्या हत्तीगल मुख लायले. अगर सन्न डोळे सपूर म्हणा दूरदृष्टी तका. तसे जो आमचा लीडर असता ही इज द आदर्श लीडर. तर त्या दूरदृष्टीने दूरच तक हे येऊन तशी सोंडाळीची लांबी दूरच वास येऊन तका खंय कले काळ शिस्त असती तकळ का तशी डोळ जाले
कडे कान अशी फडफड फडफड अतिगल कान लायले कल्ल्या का तरी सार मात्र भितर घ्यायचे सार असते आप कोण उडवचे तशी आमका एक सब विचार मनात येतात नाही आम्ही घरा बदलांपणे बेल्ल केली बघ आम्ही एकदम उघडाची होतच नाही त्या सेफ्टी डोर म्हणून असतात भितरी बाजू उघडकी सेफ्टी डोरात आम्ही लाईट लायला दिसतं बाहेर पण उघडल्या अनवॉन्टेड मनुष्य असल्यारी आम्ही बाजू उघडणार तिथं भितर घ्या ना तशी नाकाशी नसल्यारी हा पूर्ण कधी विचार मला निगेटिव्ह विचार जाय ना तशी ते आणि नंतर पॉट इतलं हॉड कल्ल्याक तरी आमगल अपराध तो पटान घालता मोरया मोरया मी बाळगाणे तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू आलपोटी असलं तो गणपती तगल ते हे तग कान तगल डोळे तगले दंड हे तगल तग मद गळत असता मला उत्साह उत्साह उत्साहित इतकं हॉड पॉट असेल तर के ऋण झुण नाचता हो म्हणतात गजराज रंगी नाच गणराज रंगी नाचतो ते पदच नाही तशी तर नाचता नाचू शकता तशी आम्ही सुद्धा फक्त देहाचे नाही मनाय नाही गणपती जाऊ आमगल मात्यान मात्या आमगल हत्ती गल लावून का दूरदृष्टीने विचार करतो भक्त कृपा दृष्टी पॉझिटिव्ह थिंकिंग सगळं गण अंकताने तो लीडर तसेच त्यांनी ती समर्थांनी तांगल स्तवन केले कशी ऐसा सर्वांगे सुंदरू सकळ विद्यांचा आगरू त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे ध्यान गणेशाचे वर्णिता मती प्रकाश होय भ्रांत कोणा भ्रम झाला की तागले बुद्धीत प्रकाश पडतात गणेशावर वर्णन केले आणि ऐकले गुणानुवाद श्रवण करिता ओळे सरस म्हणाली गुणानुवाद तागले ऐकल की त्या दुसऱ्या शब्दांत सांगता मला सरस्वती रूप प्रगट जाता आणि त्या मितकल जाता जयासी ब्रह्मानिक वंदिती तेथे मानवा बापुडे किती असो प्राणी मंदमती त्यांनी गणेश चिंतावा गणेशावर चिंतन करता कसल्या का तरी जे मूर्ख अलक्षण जे का हिणाहुनी हीन लोक जे असत मनाने मूर्ख लोक जे असत त्या गणेशावले चिंतन केल्यारी ते होती दक्ष प्रवीण सर्व विषयी सर्वांत भूतवान जातात तांका शिक्षण लागता हे लागता सगळे कल्या म्हणाली तर तरल करत तांका अशी अलर्ट करता जागृत करता तरी हे जे प्रेझेन्स ऑफ माइंड हे गणपतीगत स्वरूपच त्या कायम तजेलदार म्हणाली वयाचे देहाचे वयाच कल्ला संबंध ऐसा जो परम समर्थ पूर्ण करी मनोरथ सप्रचित भजन स्वार्थ कलौ चंडी विनायक हे सांगतात गणपती मोठा समर्थ आहे सर्व इच्छा पूर्ण करणार आहे साधकाक स्वानुभवात स्वार्थ तो साधून देतात या कलियुगांतून देवी आणि गणपती यांक मुख्य देवता कलकते मानतात की देवी शक्ती स्वरूप आणि विनायक हवे तशीची तो शक्ती स्वरूपच ऐसा गणेश मंगळमूर्ती तो म्या स्तविला यथामती वांछादुर्नी चित्ती परमार्थ श्रीराम इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे गणेश स्तवन नाम समास द्वितीय आता शारदा स्तवन संतांची स्फूर्ती अखंड जागी असते होतच नाही संतांना स्फूर्ती कायम जागी असतात हे म्हणतात कले हृदय चक्र जागृत झाल्या अनहत नाद चक्र अनहत चक्र आणि विशुद्ध चक्र जे असत ते जागृत जग जातात त्यावेळी शारदा जागृत जातात संतांची स्फूर्ती अखंड जागी श्री समर्थ संत होते म्हणून 12 महिने 18 काळ त्यांच्या स्फूर्तीला खंड नव्हता स्फूर्ती त्यांनाही कमी जाईल कायम स्फूर्ती बनतशी कल म्हणतात बबलीतली त्यांतूच यायचं जलरी ह्या समासातून शारदेचं वर्णन करून सूर करून तरी सांगा स्फूर्ती काही स्फूर्ती आहे आणि शारदा वर्णनाच्या अति तेजस्वी तत्वगंभीर आणि काव्यपूर्ण 25 ओवे त्यांनी बरेली ह्या समासात 25 ओवे या वर्णनातून पदोपदी अद्वैत वेदांताचे संपूर्ण ज्ञान तरी असते शिवाय प्रत्येक ओवी भोवती स्वानुभवाच्या तेजाची सुंदर झालर देखील आढळते
हांगा स्वानुभव केल्लो शारदे गेले इतके सर्वांगीण वर्णन इतरत्र खंय दिसना. आता गणपती आणि शारदा हातून फरक सांगला. गणपती ज्ञानरूप अखंड जाणीव प्रेझेन्स आणि तावळ सांगेल वारकले आम्हाला प्रेझेन्स ऑफ माइंड जागृत वर्क सतत त्या ज्ञानरूप गणपतीकडे अधिष्ठान. आणि शारदा ही सामर्थ्य रूप ऍक्च्युअली काम करचे असते शारद करतात, देवी करतात, शक्ती करतात. तशी विश्वांतू निर्मळ जाणीव जशी व्यापून असते तशीच एक महाबलाढ्य त्या जाणीवे शक्ती सुद्धा असतात, किंवा व्यापून असतात. किंबहुना ओंकार किंवा सच्चिदानंद स्वरूप ईश्वर एका अंगाने विश्वव्यापी जाणीव होतो तर दुसऱ्या अंगाने विश्वव्यापी शक्ती होती. आणि तुम्ही कळलं असतं, मराठी कळण्यातील सुद्धा हे कळतं. ईश्वर माया, शिव आणि शक्ती, गणेश आणि शारदा ह्या जोड तशीच असते. ईश्वरावर शक्ती माया, शिव तावर शक्ती गौरी आणि गणेश तावर शक्ती शारदा. आमका ज्या गोष्टीचा अर्थ त्याने कळतं की त्या अर्थ म्हणारी गणपती गल अधिष्ठान. तर ते अर्थ कळले अर्थाक शब्द रूप दिवची शक्यच त्या शारदे गल अधिष्ठान सांग. मनुष्यावर मनातून विचार ह्या शब्दांचे माध्यम घेऊन प्रगट जातात. एक दुसऱ्यांना सांगताना आमची गल भास जवळ, मराठी जवळ, खंयची जवळ ते कल खातीर सांगतात की आमगल मनात तुंगल मनात ते पाव का या हृदयचे ते हृदयी भेटले. तरी एक एक फक्त शब्दांचेच माध्यम घेऊन का लागतात. आणि त्या कळ ना पडे, प्रगट जाय ना पडे, कड्डे त्या ज्ञानकृतीत उतरत. त्यांनी ती जगात आढळणारे सगळे कर्तव्य शारदेचे सामर्थ्य, शारदेगत सामर्थ्याची आणि त्या सामर्थ्याचे फळ अनंत सामर्थ्य संपन्न ही शारदा अनंत विश्व घडयता आणि मोडतच नाही. हाची तिका खेळ असेल. सगळे प्राण्यांगेल हालचालींक तीच प्रेरण दिता. विचारवंतांक सारासार विचार करच्या लावून असार संपूर्ण सोडच्या लावची विरक्ती दिनची ही शारदेगल खूप असे. कला म्हणारी ती ह्या कवनांत श्रवण भक्ती आमक घडयता ते शब्दांत. म्हणजे जे जाणीव असता नुसते जाणीव आमक उपयोग जाणतात माध्यम कल्पने लागतात. त्या शब्दांचे सामर्थ्य शब्दानेची ती कळत आमका ऐकूनच्या दिता. आणि हे कशी करचे हे सगळं आमक कळता. आणि कळना पडे आमक अनुभव याना पडे ती स्वतः सुद्धा त्या गणपतीच्या अंतू विलीन जातात. आनंद स्वरूप ईश्वरावर अर्धांगिती यांनी ती सतत तुर्यंतू राहतात. तुर्यंत म्हणारी मेडेरी आमच्या मला मेट्टोच नाही बागलाचो बागला मेट्टू म्हणारी घराच भाईले दिसता भितरले दिसता. तशी ती ईश्वरावर अर्धांगी आनंद स्वरूप आणि ती तुर्यंत्र अभिमिती ती ह्या बाजूत जगही दिसता आम्ही लोकही दिसता. ती शब्द हे माध्यम असेल ते असार असेल जाल्यार शब्दांचे महत्व ती प्रतिपादन करता. आणि शब्दांनीच ती आमका स्फूर्ती दिता अखंड. आणि स्वस्वरूपांतून निश्चलपणाने राबची तिगेलीच प्रसन्नता आमक गरज असते. आमक जर हे योग्य अंक ध्यान करची, साधकांक अनुसंधानात राबची आणि सिद्धांक समाधींतू टिकची शक्ती ती दिता शारदा दिता. जगात सगळे सौंदर्याचे मूळ असते कोणतीही शारदा. पण तिकडे एक हातान पुस्तक, एक हातांतून वीणा असं सगळं असतात. सफेद म्हणारी श्वेत वर्ण की कपडे घालून घेतात, परिधान करतात. इथं म्हणारी सत्वगुणी परमार्थांतू साधक आपली मस्त मदत करते. तिगल भान आमगल अंतकरणात उदय पाऊल नाही की आमगल करते पण क्षीण होत जाऊन हा कर्तव्य नाही ती करून घेत असेल. ही जाणीव ज्यांना आमचं जाऊनच्या लागता ती शारदा आपणाला शब्दांच्या माध्यमाने आमका त्या परब्रह्माची लगी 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 भरत. आता 2 वर्ष आता त्याचे समर्थांनी सांगले शारदा असतात. श्रीराम आता वंदीन वेदमाता श्री शारदा ब्रह्मसुता शब्द मूल वाग देवता माहम माया. माहम म्हणकले तरी ती शब्दांगल अंतरंग अर्थ स्पष्ट करून दाखवत. महामाया महामाया म्हणाली महामाया ती कहावं आठवंदन करतात. जे कवी शब्दांकुल वदे वैखरी अपार जे शब्दाचे अभ्यांतर म्हणाली भित्तर गूढार्थ उखलून दारू शब्दांकुली मात्र पर्ण त्या तोंडान म्हणचे जाल्यार तिगल शब्दांत जे गूढार्थ असता
तो सुद्धा शारदेय कृपेशिवाय कळणं. जे योगियांची समाधी, जे धारिष्ठांची कृतबुद्धी, जे विद्या अविद्या उपाधी तोडून टाकी, जे महापुरुषाची भार्या अति संलग्न अवस्था तुर्या. तुर्या म्हणा कळणं आता जागृत, स्वप्न, सुषुप्ती आणि तुर्या या चार मनुष्यावर मनाची अवस्था असते. आयदर आम्ही जागृत असतात, जाग असतात ती, ना झालेली स्वप्नांत असतात ती, ना झाल्या गाढ निद्रलेलं असतात, किंवा तूर येत असतात. म्हणाली आम्ही निद्रलेली नाती आणि समाधींतून नाती, आम्ही जागृत असत ज्याला खांगांचेही कळत असत, त्यांच्याही कळत असत, ही तुर्यावस्था. ते शारदेय अधिष्ठान. जये करता महत् कार्या प्रवर्तले साधू. साधू कधी प्रोत्साहन देता कार्य करतात. ती महंतांची शांती, जे ईश्वराची निजशक्ती, जे ज्ञानियांची विरक्ती, नैराश्य शोभा. नैराश्य शोभा म्हणाली ती अत्यंत वासनारहित अवस्थेची सौंदर्य ती गले म्हणाली. हे म्हणतात नाही शुद्ध सात्विक भाव, जे अनंत ब्रह्मांडे घडी, लीला विनोदेची मोडी. आपण आदिपुरुषी दडी मारून राहा. आदिपुरुषावर लिपून बसता, आपणच खेळ करता, आपणच वाढता. तूच खरा कुंभार म्हणत तशी तूच पुरविसी, तूच मोडीसी, तशी पुरवाळीसी तूच ताडीसी. तशी तर कुंभारावर ती काम करतात. तर हे सर्व नाटक अंतरकळा, जाणीव स्फूर्ती निर्मळा. जाणीव गली, जाणीव गणपतीला अधिष्ठान. त्यामुळे स्फूर्ती मिळाली, निर्मळ स्फूर्ती मिळे शारद. त्यांनी ती नकल केल्या. जयेची स्वानंद सोहळा ज्ञानशक्ती. आता हे सांगतच नाही, हे शब्दाच माध्यमांतून तुमचं सांगतस. जो आनंद मग कळतस तो अवर्णनीय असतो मंडळी. आनंद त्यांनी ती आनंद यात्रा. जे लावण्य स्वरूपाची शोभा, किती कोणती ती शारदा. जे परब्रह्म सूर्याची प्रभा, जे शब्दी वधोनी उभा संसार नास. पण तिघं जर अवक रूप झालेली त्याची बैखरीने आम्ही कोणा काही दुःख आणू, सगळं संसार नाश करू चिसले. हा जे हिंसक शक्ती तिला असं जरा ते कोर ना कथी. जे मोक्षश्रिया महामंगळा, जे 17वी जीवन कळा, जे सत्व लीला चित्रा लावण्य कळा. शारदा म्हणजे मोक्षाचे वैभव. जे मोक्षश्रिया महामंगळा म्हणजे महत्वाचे मंगल, मोक्षाचे वैभव आणि मंगलांत मंगल अशी अमृत रूपी 17वी जीवन कळा. 16 कळ असतं म्हणतात ही 17वी जीवन कळ अमृतची नितती. विस्तारे वाढली इच्छाशक्ती, जे कळी काळाची नियंती सद्गुरु कृपा. सद्गुरु कृपा हे ही शारदेगलीची कृपा, शारदेगल कृप असतं आमचे. आणि जे परमार्थीचा विचार निवडून निदावी, सारा सारा भव सिंधूचा पहिलं पार पावली शब्द बळे. ऐसी बहुवेशे नटली माया शारदा एकली, सिद्धची अंतरी संचली चतुर्विधा प्रकल्प. ती एकली शारदा 4 स्तराचे काम करता. परा पश्यंती मध्यमा वैखरी. तिही वाच्या अंतरी आले, वैखरी या प्रगट केले, त्यावर दाखल. परा पश्यंती हांतानो मनात मनात भित्तरी थांबती कर्तृत्व करत असतात आणि शेवटी प्रगट खंतन जाता मुखांतन जातात. म्हणून कर्तृत्व जितके काही झाले ते शारदामुळे. जे ब्रह्मादिकांची जननी हरिहर जयेपासून सृष्टी रचना लोक तिने विस्तार जयाचा. जे परमार्थाचे मूळ ना तरी सद्विद्याची केवळ निवांत निर्मळ निश्चळ स्वरूप स्थिती तिची स्वरूप स्थिती असते. जे निर्गुणाची ओळखण त्या निर्गुण कश्य समूळ वर्णन करून ती शब्दाने आमचं सांगतात. जे अनुभवाची खूण आपणाक अनुभव कशा आयलो तर तुमक सुद्धा मेळलं हे हाची चोळी ती करतात. तशी सगळं ह्याची दिल्या. जे हरिभक्तांची निजभक्ती, अंतर्निष्ठांची अंतरस्थिती, जे जीवन मुक्तांची मुक्ती सायोज्यता, जे अनंत माया वैष्णवी न कळे नाटक लाघवी, जे थोर थोरासी गोवी जाणपण तसून सुद्धा गंमत करती. एका एक गांठ घालतात, झगडे लावतात, कलकल नाटक सुद्धा करतात आणि तशीच त्यांच्या प्रेमही निर्माण करतात. हे सगळं कर्तृत्व शारदे गेले. त्यांनी ती तिघल कृपा आम्ही संपादन करू का. स्तवन भजन भक्तिभाव माये वाचून नाही ठाव. जे जे दृष्टीने देखिले, जे जे शब्दे ओळखिले, जे जे मनास भासले,
की तुके रूप शारदेचे कळलं जे जे आम्ही पळयता ती ताजो जो अर्थ जाता जे जे शब्दांतल्यान आमकां अर्थ जातात ते आणि जे मन आमकां वाचता भावता ते सगळे रूप शारदे घालच स्तवन भजन भक्तिभाव माये वाचून नाही ठाव या वचनाचा अभिप्राव अनुभवी जाण आता हे सगळं अनुभव श्री समर्थांनी घेतला आणि त्या प्रत्येक ओळींतल्यान तांगेलो अनुभव अशी सूर्यागेर प्रभ अशी भायर पडतच आणि शेवटचे ओळींत सांगता ती म्हणून थोरा थोर जे ईश्वराचा ईश्वर अयसी माझा नमस्कार तदांशेची आता म्हळ्यार तुगल्याचे तू शब्दाचेच कितें तुगल्या शब्दांचो उपयोग करून तुगल्या सामर्थ्याचो उपयोग करून हांव तुकाची तुगेलें स्तवन करता स्तुती करता श्रीराम इति श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे शारदा स्तवन नाम समास तृतीय श्रीराम मंडळी आज आम्ही हांगराव्या 3 समास जाल्ले आयज न्हू 4 समास भोगमटस सद्गुरु स्तवन. नमस्कार श्रोतेजन हो. आज जाल्लेले विवेचन समर्थांनीच घडोवन हाळ्या श्रीरामान घडोवन हाळ्या त्यांनी तिथे आम्ही सगळ्यांगल वतीने सगळ्यांगल तर्फे त्या श्री समर्थांगल चरणांचेरी व्हावून सोडया आणि म्हणया नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. नमस्कार.